learn warming up and chit chat of unit number 4.2 PV Sindhu, an icon of success from standard 8th English. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वी इंग्रजी विषयातील युनिट नंबर 4.2 PV सिंधू अँड आयकॉन ऑफ सक्सेस या पाठाचा वॉर्मिंग अप आणि चिटचॅट अभ्यासणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूयात. क्वेश्चन नंबर 1. डू यू लाईक टू प्ले ऑर वॉच द गेम्स? तुम्हाला खेळ खेळायला किंवा पाहायला आवडतात का? आन्सर: येस, आय लाईक टू प्ले अँड ऑल्सो लाईक टू वॉच गेम्स. क्वेश्चन नंबर 2. विच गेम डू यू लाईक टू प्ले? तुम्हाला कोणते खेळ खेळायला आवडतात? आन्सर: आय लाईक टू प्ले कबड्डी, फुटबॉल, क्रिकेट अँड टेबल टेनिस. क्वेश्चन नंबर 3. व्हॉट आर सम ऑफ आवर इंडियन गेम्स? आपले काही भारतीय खेळ कोणकोणते आहेत? आन्सर: कबड्डी, खो खो, टिपकॅट, लगोरी, आट्यापाट्या, लंगडी, मलखांब, सूरपारंबी अँड रेसलिंग एक्सेट्रा. क्वेश्चन नंबर 4. हु इज युअर फेवरेट स्पोर्ट्स पर्सन? तुमचा आवडता क्रीडापटू कोणता आहे? आन्सर: माय फेवरेट स्पोर्ट्स पर्सन इज रोहित शर्मा, क्रिकेटर अँड अ गुड बॅट्समन फ्रॉम द मुंबई क्रिकेट टीम. नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 5. व्हॉट गेम्स आर प्लेड इन ऑलिम्पिक्स? ऑलिम्पिकमध्ये कोणकोणते खेळ खेळले जातात? आन्सर: रनिंग, ट्रॅक इव्हेंट्स, स्विमिंग, हाय जंप, लॉंग जंप, बॉक्सिंग, डिस्कस थ्रो, शूटिंग, फेन्सिंग, जिम्नॅस्टिक्स, टेनिस, सायकलिंग, थ्रो द जॅव्हेलिन or hammer, shot put, badminton. These games are played in Olympics. Next question. Question number 1. Sports equipment. खेळाची साधने. Write the name of game or sport near the sports equipment show below. मित्रांनो, पुढं दिलेल्या खेळाच्या साहित्याजवळ त्या खेळाचं नाव लिहायचं आहे. आपण आता खेळाची साधने व ते कोणत्या खेळामध्ये वापरतात पाहूयात. आन्सर: क्रिकेट, हॉकी, बॅडमिंटन, फुटबॉल, टेबल टेनिस, जॅव्हेलिन, लॉन टेनिस, रग्बी आणि बॅडमिंटन. ही साधने या वेगवेगळ्या खेळ प्रकारामध्ये वापरली जातात. नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 2. मॅच द गेम विथ द प्लेस व्हेअर इट इज प्लेड. मित्रांनो, पुढे दिलेले खेळ आणि खेळ खेळण्याची जागा या जोड्या आपल्याला लावायच्या आहेत. आन्सर: क्रिकेट, ग्राउंड, बॅडमिंटन, कोर्ट, गोल्फ कोर्स, बॉक्सिंग, एरेना, स्केटिंग, रिंक आणि कॅरम बोर्ड. अशा प्रकारे हे विविध खेळ विविध मैदानावरती खेळले जातात. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वी इंग्रजी विषयातील युनिट नंबर 4.2 PV सिंधू अँड आयकॉन ऑफ सक्सेस या पाठाचा वॉर्मिंग अप आणि चिटचॅट अभ्यासलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण इथंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.